Good morning all. So today we are going to start with the next point from this topic. This is the TS of ORE. Okay, so related with the TS of ORE, prior to that, the ORE's are formed during embryonic condition. These are formed during embryonic condition of the fetus, okay, and complete formation of ovary took place at the 12 week of development. 12 weeks of development, the complete growth of the ovary took place, okay, and during that the ovary contained, from that time during the embryonic condition itself, okay, embryonic development च्या दरम्यानच 12व्या वीक मध्ये काय होतं की ओव्हरीज ज्या आहेत त्या फॉर्म केल्या जातात फीमेल फिटस विच इज इन द उम्ब ऑफ मदर. ओके, मग त्यामध्ये काय होतं की त्यामध्ये जे काय आहेत तर दीज आर द ओगोनियम. ते काय असणार आहे? ओगोनिया, ओगोनिया, दीज आर द नंबर ऑफ ओगोनिया. आता रिलेटेड फॅक्ट असं आहे की द नंबर ऑफ ओगोनिया इन अ फीमेल फिटस इज इट्स नंबर इज अबाउट 2 मिलियन. ओके, आता त्याचा जो काही नंबर आहे तो 2 मिलियन नंबर असणार आहे इन दॅट फीमेल फिटस. ओके, दिस नंबर इज इन अ फिटस, फिटल कंडिशन, इन अ फिटल कंडिशन. ओके, वेन दिस female fetus, okay, born, okay, during birth time of that female baby girl, okay, birth time la kiti asnar ahe, during birth time this number reduced to half and become 1 million, become 1 million. Okay, and then further on when the female gains some maturity or at the age of puberty, at the age of puberty this number is near about 40,000. okay, only 40,000 remains during her puberty period. When the female fetus is in the womb of mother, at that time its number is 2 million, during the birth time reduced to half, okay, and at the puberty, when that female comes at the age of puberty, during this puberty age it contains how many? 40,000. okay, that means the number is reduced, and during a reproductive life of that female, how many ovum get formed or secondary oocyte get formed from that female? So every month that number we will calculate. Okay, every month female, that means that menstrual cycle is a cycle, it's a periodic cycle of 28 days. Menstrual cycle, okay, it is of 28 days. And if we consider 28 days in a female, it repeats after 28 days, then yearly, per year, female forms near about, she menstruates near about 13 times. How many? 13 times. Okay, per year, that means 12 months. So 13 times she forms a ovum. Okay, 13 times per year she forms a ovum. So near about, she forms near about 416 eggs. आता यामध्ये जर आपण रिप्रॅक्टिव्ह लाईफ पण आपल्याला विचारात घ्यायचं त्या फिमेलचं, रिप्रॅक्टिव्ह लाईफ आपल्याला पाहायचं, 13 एग्स आर फॉर्म्ड, 13 टाइम्स, दॅट मीन्स 13 एग्स शी फॉर्म्स पर मंथ, पर इयर, 13 eggs she forms per year. I'm extremely sorry. 13 eggs are formed per year, right? Mother 13 eggs ki per year madhe form karti hai. Ma ata tyamadhe next pahuyat apan reproductive life kiti aahe female cha.
आता रिप्रॅक्टिव्ह लाईफ फिमेलचं 12 ते 14 वर्ष चालू झालं अँड सीजेस ऍट द एज ऑफ 45. नियर आपण कन्सिडर करू रिप्रॅक्टिव्ह लाईफ फिमेलचं मग येते 32 इयर्स. किती येणार आहे? 32 इयर्स. मग 32 इयर्स जे काय असेल मल्टिप्लाइड बाय 13. ओके 32 इयर्स मल्टिप्लाइड बाय 13 द एग नंबर विल बी 416 eggs. एवढे एग्स ती फॉर्म करते ड्युरिंग हर रिप्रॅक्टिव्ह लाईफ. ओके आता समजून घेऊयात आपण की बाबा 2 मिलियन फॉर्म केलेत उगोनियम 2 मिलियन फॉर्म झाले तिच्या ओव्हरी मध्ये. मग आता एक्झॅक्टली काय होतं तर डिजनरेट होतात ते जे काही निघून जातात जे काही आता 2 मिलियनचे 1 मिलियन झाले मग 0.5 मिलियन 1 मिलियन कुठे गेले तर एस्पेशली त्याचं झालं ऍट्रिशिया. मग म्हणजे ते डिजनरेट होऊन गेले. तसंच ज्यावेळेस प्युबर्टीला आलं त्यावेळेस आणि त्याचबरोबर ज्यावेळेस फिमेल मेन्स्ट्रुअल सायकल दाखवते त्याही दरम्यान काय होत असतं की एका वेळी 4 ते 6 प्रिमॉर्डियल फॉलिकल्स या ग्राफियन फॉलिकल बनण्यासाठी मूव्ह होत असतात पण त्यापैकी ओनली 1 गेट मॅच्युअर्ड फॉलिकल त्यापैकी एकच एक मॅच्युअर्ड बनते आणि मग त्यामुळे काय होणार आहे की बाकीच्यांचं काय तर त्या देखील काय केल्या जातात डिजनरेट केल्या जातात इन टू द स्ट्रोमा ऑफ द ओव्हरी. क्लिअर. आता त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपल्याला पाहायचा तो एक्झॅक्टली टीएस ऑफ ओव्हरीच्या संदर्भात. आता टीएस ऑफ ओव्हरी जर आपण कन्सिडर केलं तर यामध्ये आउटरमोस्ट कव्हरिंग डायग्राम सगळ्यांनी ड्रॉ करा माझ्यासोबत. ओके सो रिलेटेड विथ दिस टीएस ऑफ ओव्हरी ओके सो दिस लेयर ओव्हल अल्मंड शेप ओव्हरी इट हॅविंग एन आउटरमोस्ट दिस येलो कलर्ड स्ट्रक्चर इज द जर्मिनल इपिथेलियल सेल्स. These are the germinal epithelial cells. And just below to germinal epithelial cells, the another layer is called as tunica albuginea. Okay. So this is the these cells are the germinal epithelial cells. Okay, in case of ovary, the outermost cover is the germinal epithelial cells, and inside it, the another layer, this layer, is called as tunica albuginea. This layer is called as a tunica albuginea layer. So this layer is the tunica albuginea layer. Okay, so this outermost side, this is the highly granular one. This is the granular region. And this region is called as ovarian cortex. This is called as a ovarian cortex. Cortex. And the middle one is called as ovarian medulla. This is the ovarian medulla. Or it is also called as stroma. It is also called as stroma. To the stroma, there is, this is the ovarian ligament as you know, and from here, there is, and the blood vessel innervation. इथे कसलं innervation आहे तर blood vessels चे innervation आहे, lymph vessels innervate झालेले आहेत towards the stroma, and nerve vessels and the lymph vessels are also innervated.
ओके तर हे काय आहे ब्लड सप्लाय दिस इज द ब्लड सप्लाय ब्लड ब्लड वेसल्स लिम्फ वेसल्स एंड नर्व्स ओके ह्याचे इनर्वेशन इथे असणार आहे सो दीज आर इनर्वेटेड ब्लड वेसल्स त्यानंतर लिम्फ वेसल्स त्यानंतर नर्व्स तर त्याचं इनर्वेशन या इनरमोस्ट रिजनला झालेलं आहे की तिथे काय प्रोव्हाइड केलं जातं ब्लड सप्लाय केला जातो आता रिलेटेड विथ दिस especially related with the tears of ovary the inner side in a stroma yeah there is no demarcation or separation line between the ovarian cortex and ovarian medulla yacha madhe separation line nahiye mata exactly kasa aahe tar jo kahi bahar cha layer aahe cortex ta cortex madhe kay aahe ta ovarian follicle shi development hoti aahe फॉलिक्युलर डेव्हलपमेंट टुक्स प्लेस इन दिस रिजन या रिजन मध्ये होणार आहे आणि स्ट्रोमाचं काय फंक्शन असेल तर स्ट्रोमा प्रोव्हाइड्स अ नरिशमेंट टू दिस डेव्हलपिंग फॉलिकल्स या डेव्हलप होणाऱ्या फॉलिकल्सला काय करणार आहे तर नरिशमेंट प्रोव्हाइड करणार आहे आता जनरली ओव्हरी मध्ये या बाजूला काय असणार आहे इथे एस्पेशली इथे हे जे काय आहे दिस इज कॉल्ड एज अ एग नेस्ट एग नेस्ट आता ही फीमेल प्युबर्टीच्या एजला आली म्हटल्यावरती एग नेस्ट मध्ये हाऊ मेनी एग्स विल बी देअर और प्रिमोर्डियल सेल्स विल बी देअर नियर अबाउट येस एव्हरीवन 40,000 राईट सो हाऊ मेनी 40,000 सो रिलेटेड विथ द ओवरी और द फंक्शन ऑफ ओवरी इज द फॉर्मेशन ऑफ ओवा और ओवा बेटर वी कॅन से इट एज अ सेकंडरी ओसाइट त्याला आपण काय म्हणूयात सेकंडरी ओसाइट फॉर्मेशन हे ओव्हरीचं फंक्शन आहे एज वेल एज द अनदर फंक्शन इज द फॉर्मेशन ऑफ डिफरंट हार्मोन लाईक इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉन इनहिबिन ओके तर आता हे वेगवेगळे हार्मोन्स ते तयार करते आणि कशा पद्धतीने तयार करते ते आपल्याला आता पाहायचंय म्हणजे एंडोक्राइन कंट्रोल देखील आपल्याला याच्यावरच पाहायचंय किंवा एंडोक्राइन फंक्शन ऑफ द ओव्हरी ते देखील आपण पाहूयात ओके सो दिस इज कॉल्ड एज अ एग नेस्ट विच इज प्रेझेंट इन अ ओव्हरी ऑफ द फिमेल विच केम एट द एज ऑफ प्युबर्टी कि जे प्युबर्टीच्या एजला आलेल्या फिमेल मध्ये असेल ओके मग आता त्यामध्ये होते काय एव्हरी मंथ फिमेल मध्ये हे मंथली येणारं सायकल आहे मेन्स्ट्रुअल सायकल त्या दरम्यान होते काय आता यामध्ये आपण पहिल्यांदा समजून घेऊयात की कशा पद्धतीने फंक्शन आहे तर आपल्या पिट्युटरी ग्लँड जी आहे तर आता पिट्युटरी ग्लँड मध्ये इथे जे काही न्यूक्लियाय आहेत हायपोथॅलामस मध्ये असलेले ते सिक्रिएट करतात सिक्रिटरी सबस्टन्स आणि ते कुठे येतात तर अँटेरियर म्हणजे ते सिक्रिएट करतात सबस्टन्स त्याला म्हटलं जातं GnRH और GnRH गोनाडोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन आता हे गोनाडोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन जो काय आहे इट वर्क्स ऑन आता तो एस्पेशली कशावरती काम करतो तर आपल्या ओवरीमध्ये सॉरी आपल्या पिट्युटरी ग्लँड मध्ये अँटेरियर पिट्युटरी ग्लँड मध्ये जे काही गोनाडोट्रोपिन सेल्स असतात गोनाडोट्रोपिक सेल्स ज्या काय आहेत तर त्याच्यावरती काम करणार आहे इथल्या सेल्सवर त्याने काम केलं त्यामुळे या सेल्स काय सिक्रिएट करतात टू डिफरंट हार्मोन्स दे फॉर्म वन इज अ FSH अँड अनदर वन इज अ LH आपल्याला हे एंडोक्राइन सिस्टीम मध्ये पाहिजे पिट्युटरी ग्लँडचा हार्मोन्सच्या दरम्यान त्याला ते दोन वेगळे हार्मोन तयार करतात FSH एज यू नो इट्स नेम्ड एज अ फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन स्टिम्युलेटिंग हार्मोन बरोबर आहे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन FSH ओके म्हणजे हा फॉलिकल्सला स्टिम्युलेट करणार आहे त्याला ग्रो करण्यासाठी भाग पाडणार आहे स्टिम्युलेशन प्रोव्हाइड करणार आता दुसरा हार्मोन आहे LH याला म्हटलं आता ल्युटिनायझिंग हार्मोन ल्युटिनायझिंग हार्मोन
अच्छा रिलेटेड विद ल्यूटिनाइजिंग हार्मोन तो ल्यूटियल फेज फॉर्म कर दो किंवा ल्यूटियम म्हणजे कॉर्पस ल्यूटियम फॉर्म केलं जातं ब्रेकडाऊन ऑफ ग्राफियन फॉलिकल करणं ओके ब्रेकडाऊन करणं फॉलिकलला ब्रेक करणं म्हणजे ल्यूटियल फेज आणणं म्हणजेच काय ते फंक्शन कोणाचं असेल ल्यूटिनाइजिंग हार्मोन्स असेल इथपर्यंत क्लिअर झालं झालं काय जसं मेल मध्ये आपण पाहिलं होतं काय तर हायपोथॅलॅमसने जी एन आर एच रिलीज केलं त्याच्याने अँटेरियर पिट्युटरीला काय केलं स्टिम्युलेशन प्रोव्हाइड केलं अँटेरियर पिट्युटरीचं स्टिम्युलेशन मिळाल्यामुळे त्याच्यातील ज्या काही सेल्स आहेत त्या सेल्स स्टिम्युलेट झाल्या आणि त्यांनी काय रिलीज केले दोन वेगवेगळे हार्मोन तयार केले एक एस एस एच आणि दुसरा एल एच ओके याला आपण पिट्युटरी हार्मोन्स असं म्हणूयात ओके मग ते एफ एस एच जो काय आहे तर तो फॉलिकलची डेव्हलपमेंट घडून आणणार आहे आणणारा हार्मोन आहे तर ल्युटिनायझिंग हार्मोन हा ल्युटियल फेज घडून आणणारा हार्मोन मानला जातो क्लिअर इथपर्यंत नक्की कन्फर्म ओके आता पुढची बाब मग आता यामध्ये होतं काय की ज्या वेळेस फिमेल प्युबर्टीच्या एजला येते म्हणजे तिच्यामध्ये ऍट द एज ऑफ 12 to 14 मध्ये काय होतं की बिगिनिंग ऑफ मेन्स्ट्रुअल सायकल पहिलं मेन्स्ट्रुअल सायकल चालू होतं तर दॅट इज अ साईन की मग ते कसं होतं तर एफ एस एच चं स्टिम्युलेशन कशाला मिळतं आता मी इन शॉर्ट दाखवते एफ एस एच चं स्टिम्युलेशन इथे असलेल्या या प्रिमॉर्डियल सेल्सला मिळणार ओके एफ एस एच याच्यावरती काम करेल आणि त्याच्याने काय होणार आहे की इथे फर्दर ऑन फॉलिकल्सची डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होणार आहे त्यातून सेकंडरी ओसाइट म्हणजेच काय ओवा रिलीज केला जाणार आहे तर या पद्धतीने ही जी काही डेव्हलपमेंट आहे छोट्या कडून प्रिमॉर्डियल फॉलिकल सेल्स प्रायमरी फॉलिकल सेकंडरी फॉलिकल टर्शरी फॉलिकल वी कॅन कॉल इट ऍज अन ग्राफियन फॉलिकल ते फॉर्म करणं तर हे सगळं इथून ते इथपर्यंतचं फंक्शन कोणाचं आलं सांगा आता द हार्मोन ऍज अ कोणता हार्मोन आला तो एफ एस एच आला कोणता आला एफ एस एच आला आता यामध्ये आपण पाहिलं की फिमेलचं जे काही मेन्स्ट्रुअल सायकल आहे तर हे मेन्स्ट्रुअल सायकल आपण पाहिलं की ते 28 दिवसाचं आहे मग पहिले 14 दिवस जो काही हार्मोन रिलीज केला जातो दॅट इज द एफ एस एच आणि नंतरचे 14 दिवस जो काही तयार केला जातो तो कोणता आहे एल एच क्लिअर ओके आता यामध्ये एल एच हा सुरुवातीला देखील थोड्या प्रमाणात असतो लिटिल बिट अमाउंट मध्ये आणि तो एफ एस एच ला असिस्ट करतो बट इन आवर बुक दे हॅवंट मेन्शन इट आपल्याला डिटेल बायोकेमिस्ट्री मध्ये जायचं नाहीये फक्त आपण काय की एवढं लक्षात घ्या की बाबा पहिले 14 दिवस एफ एस एच नंतरचे पुढचे दिवस एल एच इथपर्यंत क्लिअर आणि सायकल किती दिवसाचा आहे 28 डेज इक्वल डिस्ट्रीब्युशन दोनही हार्मोन्सला झालंय तर क्लिअर झालं सगळ्यांना मग आता याच्यामध्ये होत काय की ज्या वेळेस आता मी इथे मेन्शन करते इथे इथे दाखवते आपण सायमल्टेनियसली ग्रोथ पण डेव्हलपमेंट पण पाहणार आहोत ओके मग आता यामध्ये जे काही प्रायमरी ओसाइट जे काही आहे हे प्रायमरी ओसाइट कसं फॉर्म झालं ते पाहूया इकडनं पिच्युटरी कडनं जो काही हार्मोन आलाय त्याने काम केले याच्यावरती आता सांगा नाव त्या हार्मोनचं येस की जो फॉलिकलची डेव्हलपमेंट घडून आणतो काय नाव त्याचं एफ एस एच फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन कुठून आला पिट्युटरी कडनं आला त्याने काय झालं की हे जे काही एग नेस्ट आहे या एग नेस्ट मधल्या सेल्सला त्याने काय दिलं स्टिम्युलेशन प्रोव्हाइड केलं आणि त्यामुळे या ज्या काही सेल्स आहेत इट बिकम्स की प्रिमॉर्डियल फॉलिकल्स देन बिकम्स अ प्रायमरी फॉलिकल्स त्या काय बनल्या प्रायमरी फॉलिकल्स आता पहिल्यांदा आपण असं करूया उगोनियम जे आहे तर ते प्रिमॉर्डियल फॉलिकल कसं आहे ते पहा यामध्ये प्रायमरी ओसाइट असणार आहे आणि त्याच्या बाजूला या फॉलिक्युलर सेल्स असतील ठीक आहे त्याला प्रिमॉर्डियल फॉलिकल असं म्हणूया एग्नेसला स्टिम्युलेट केलं प्रिमॉर्डियल फॉलिकल तयार झालं प्रिमॉर्डियल फॉलिकल क्लिअर झालं एग्नेस वाली सेल याच्यावरती कोणता हार्मोन काम करतात एफ एस एच
त्यामुळे झालं काय की ही जी काही सेल आहे या सेलचं कन्वर्जन जे आहे ते कशात झालं, प्रिमॉर्डियल फॉलिकल्स मध्ये झालं. हे एकदा समजून घेतलं की मग पुढच्या बाबी बऱ्याचशा सोप्या होऊन जातील तुमच्या. हे काय आहे, एग्नेस्ट सेल, एग्नेस्ट सेल ऑफ एग्नेस्ट, ओके, उगोनियम, राईट. मग आता यामध्ये काय की हे झालं प्रिमॉर्डियल फॉलिकल, दिस वन इज कॉल्ड एज अ प्रिमॉर्डियल फॉलिकल, प्रिमॉर्डियल फॉलिकल. आता हे जे काही प्रिमॉर्डियल फॉलिकल आहे, या प्रिमॉर्डियल फॉलिकल मध्ये एस्पेशली काय आहे, तर प्रिमॉर्डियल फॉलिकल कन्सिस्ट ऑफ, आता सेल्स ऑफ एग्नेस, त्याला आपण उगोनियम असं पण म्हणूया. हे काय असेल, उगोनियम असेल. मग आता ही कंडिशन कधी होणार आहे, दिस हॅपन्स की बाबा उगोनियमचं कन्वर्जन हे प्रिमॉर्डियल फॉलिकल मध्ये कधी झालं, तर हे होत आहे ऍट द एज ऑफ प्युबर्टी, हे प्युबर्टीच्या दरम्यान होत आहे. क्लिअर, ठीक आहे. प्युबर्टीच्या दरम्यान, प्युबर्टीच्या दरम्यान झालं काय, पिट्युटरी कडनं एफएसएच आला, या एफएसएचने या एग्नेसच्या सेलला स्टिम्युलेशन प्रोव्हाइड केलं आणि मग ही उगोनियम बनली प्रिमॉर्डियल फॉलिकल. आता या प्रिमॉर्डियल फॉलिकल मध्ये काय आहे, तर इट हॅव्हिंग, आता ही प्रिमॉर्डियल फॉलिकल जी काय आहे तर त्याच्यामध्ये आहे प्रायमरी ओसाइट, इट कंटेन्स अ दिस वन, हे जे काय आहे याला म्हणायचं प्रायमरी ओसाइट, आणि या बाजूच्या ज्या काय आहेत त्या फॉलिक्युलर सेल्स आहेत, फॉलिक्युलर सेल्स. क्लिअर, इथपर्यंत क्लिअर झालं. मग इथे आलं लक्ष तुमचं, हे काय आहे प्रायमरी ओसाइट, हे काय आहे इथे फॉलिक्युलर सेल्स, काय आहे फॉलिक्युलर सेल्स, ओके. आता ह्या फॉलिक्युलर सेल्स ज्या काय आहेत तर दीज आर एस्पेशली, आता या दरम्यान काय होतं की ही कंडिशन काय असणार आहे तर 2N वाली कंडिशन असेल. कोणती कंडिशन असेल ही, 2N वाली. अजून गॅमेट फॉर्मेशनची प्रोसेस झाली आहे का झालो, नाही, म्हणजे आता अजूनही इथे काय आहे 2N कंडिशन आहे. मग आता फर्दर ऑन, ऍट द एज ऑफ प्युबर्टी, हे प्री प्युबर्टी म्हणूयात आपण, ओके, प्री प्युबर्टीच्या दरम्यानची बाब असेल उगोनियमचं प्रिमॉर्डियल फॉलिकल्स, आय एम सॉरी, एफएसएच काम करतं पण त्याचं प्रमाण जे काय आहे ते कसं असेल कम्पॅरेटिव्हली लेस, ओके. मदा उगोनियम जे काय आहे त्या उगोनियमचं फॉर्मेशन जे काय आहे ते कशामध्ये झालं, प्रिमॉर्डियल फॉलिकल्स मध्ये झालं. आता प्रिमॉर्डियल फॉलिकल्स ऍट द एज ऑफ प्युबर्टी, आता इथे आली कोणती प्युबर्टी, सॉरी बाय का प्युबर्टी. आता प्युबर्टीच्या दरम्यान झालं काय तर एफएसएचचा रोल वाढलाय, द अमाऊंट ऑफ एफएसएच जो काय आहे तो इन्क्रीज झालाय आणि त्यामुळे काय झालंय प्युबर्टीच्या दरम्यान इथे प्रिमॉर्डियल फॉलिकल्स बनलं प्रायमरी फॉलिकल, ओके. तर याचं काय झालं की प्रायमरी फॉलिकल जे काय आहे ते बनलंय. मग आता प्रायमरी फॉलिकल ते कसं बनलं जात, ओके, तर याच्यामध्ये जे काय आहे, हिअर इज प्रायमरी ओसाइट विच इज सराउंडेड बाय फॉलिक्युलर सेल्स, कशाने सराउंड झालाय तर हा फॉलिक्युलर सेल्सने सराउंड झालाय. आता ह्या फॉलिक्युलर सेल्स ज्या काय आहेत त्या इन विच द मायटोसिस टुक्स प्लेस, ह्याच्यामध्ये काय होणार आहे की या फॉलिक्युलर सेल्स, आता याचं आणि याचं स्ट्रक्चर तुम्हाला सारखं दिसत आहे, याच्यामध्ये काय होणार आहे मायटोसिस होणार आहे अँड द नंबर ऑफ फॉलिक्युलर सेल्स इन्क्रीजेस. फक्त काय झालं तर फॉलिक्युलर सेल्सची संख्या काय झाली इथे इन्क्रीज झालं आणि सेल्सची संख्या इन्क्रीज होण्यासाठीचं डिव्हिजन कोणतं असणार आहे, येस एव्हरीवन,
इट विल बी अ माइटोटिक डिव्हिजन. कोणतं डिव्हिजन असणार आहे इथे? माइटोटिक डिव्हिजन असणार आहे. क्लियर? मग इथे होत आहे ते काय? माइटोटिक डिव्हिजन होणार आहे आणि त्याच्याने होणार आहे काय? तर इथल्या ज्या सुरुवातीच्या या ज्या काही प्रिमॉर्डियल फॉलिकलच्या सेल्स या स्क्वॅमस टाईप होत्या, तर त्या बनल्या कशा? कॉलुमनर बनल्या, कॉलुमनर और क्युबॉइडल शेप बनल्या आणि त्यांनी डिव्हिजनला सुरुवात केली. अँड डिव्हिजनला सुरुवात करून त्यांनी त्यांचा नंबर जो काय आहे तो काय केला? वाढवलाय. ओके. आणि याला आपण म्हणू शकतो आता काय? मेम्ब्राना ग्रॅन्युलोसा.